लातूरच्या उदगावच्या जत्रेमध्ये भाकणूक करण्यात आली आहे. जत्रेतील भाकणुकीमध्ये संपूर्ण वर्षभराचेच खरं तर अंदाज वर्तवले जातात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी वाद होणार असं भाकणूक यंदा सांगितलं गेलेलं आहे. कोल्हापुरातील जयसिंगपूरच्या उदगावच्या यात्रेमध्ये ही भाकणूक सांगितली जाते आणि तिला विशेष महत्त्व आहे. खरं तर संपूर्ण राज्यातली जनता याच्याकडे लक्ष ठेवून असते उत्सुकतेनं. राज्यातल्या राजकारणामध्ये गोंधळ उडणार, कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढणार अशी भाकणूक यात्रेमध्ये करण्यात आली. आणखी तपशील आपण घेणार आहोत दैनिक पुढारीचे प्रतिनिधी संतोष बामणे यांच्याकडून. संतोष, काय नेमकं भाकणुकीमध्ये सांगितलं गेलेलं आहे, राज्यभरात नेमकं काय काय विशेष घटना घडू शकतात? ही उदगावची यात्रा आहे, ही ऐतिहासिक महत्व आहे यात्रेला. या तर उदगावच्या या यात्रेत कॅन्सर रुग्णांची संख्या वाढणार, राज्यातील राजकारणात गोंधळ उडणार आणि परदेशात सुरू असलेले युद्ध सावट हे भारतावर तीव्रपणे उमटणार अशी भाकणूक या यात्रेत करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जीवन आवश्यक वस्तूचा दर गगनाला घटणार असल्याने गोर गरिबाचं जीवन मुश्किल होणार असल्याचंही म्हटलं आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात सध्या तरी पाण्यासाठी युद्ध सुरू असल्याचे अनेक बाबी आपल्याला समोर आले आहेत. तर इचलकरंजी शहराला पाणी मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात वादही सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत असतानाच अशा प्रकारे भाकणुकीची याचा उल्लेख आल्याने हे चित्र स्पष्ट झाल्याचे समोर आले. अगदी संतोष, धन्यवाद दिलेला या सगळ्या तपशिलांसाठी.